केवळ काही सेकंद नाचताना थांबली म्हणून एका नर्तिकेला गोळी घालण्यात आली। 1 डिसेंबरला हा संतापजनक प्रकार घडला होता, तो आता उजेडात आला। घटना आहे उत्तर प्रदेशातल्या चित्रकूटची। महू पोलीस ठाण्याच्या क्षेत्रात टिकरी गावामध्ये सरपंचाच्या मुलीचं लग्न होतं। वरात आली होती आणि वराडी मंडळींनी आपल्यासोबत काही नर्तिका आणल्या होत्या। नाचाचा कार्यक्रम सुरू होता। तब्येत बिघडल्यामुळे यातली एक नर्तिका काही क्षणांसाठी थांबली आणि पुढे काय झालं तुम्हीच बघा। नाच थांबवला म्हणून चक्क या नर्तकीवर गोळीबार करण्यात आला। यात ती जखमी झाली असून तिची स्थिती चिंताजनक आहे। अन्य दोघे जण यात किरकोळ जखमी झालेत। पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय। तो जिस लड़के ने फायर किया तो उसका नाम का पता चल गया। कुछ नाचने को लेकर के पता चला विवाद हुआ था। इसमें हम मुकदमा पंजीकृत कर लिए। इसमें उसकी गिरफ्तारी शीघ्र करेंगे और कार्रवाई करेंगे। हा कसला माज आहे? भले ती नर्तिका 4 पैसे मिळतात म्हणून तिथे आली असेल, पोटासाठी नाचत असली तरी ती माणूसच आहे, ती देखील थकू शकते। तिलाही काही क्षण ब्रेक घ्यावासा वाटू शकतो। एवढी साधी गोष्ट ही समजू नये। काही सेकंदांसाठी नाच थांबल्यावर थेट तिच्या चेहऱ्यावर गोळी चालवायची, ही कुठली सरंजामी पुरुषी मानसिकता आहे? याचा केवळ निषेध करून भागणार नाही, गुन्हेगाराला कठोर शिक्षा व्हायला हवी। त्याखेरीज असल्या प्रवृत्तींना कायमची जरब बसणार नाही। ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास।